सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्गच्या आरोग्य यंत्रणेला विदर्भ मराठवाड्याप्रमाणे दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच रिक्त वैद्यकीय पदं भरण्यासाठी आणि आरोग्य यंत्रणेचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिलंय। सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथपाई सभागृहात आयोजित जनता आरोग्य दरबारात ते बोलत होते। आमदार केसरकर म्हणाले, जिल्ह्यात 50% डॉक्टरांची कमतरता आहे। सावंतवाडीची समस्या सोडवण्यासाठी जिल्हा खनिकर्म विभागाच्या निधीतून डॉक्टरांना अतिरिक्त पगार देऊन त्यांची नेमणूक करता येईल असा प्रस्ताव पालकमंत्री नितेश राणे आणि जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांच्याकडे सुपूर्द केलाय। तसेच उपजिल्हा रुग्णालयातील डायलिसिस सुविधेवर भर देत आमदार निधीतून आणखीन 2 डायलिसिस युनिटसाठी तात्काळ पत्र दिलं असल्याचं त्यांनी जाहीर केलं। तसेच गेल्या 8 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलबाबत बोलताना ते म्हणालेत, सरकार आणि राजघराण्याकडून जागेबाबत निर्णय झाला असून केवळ काही स्वाक्षऱ्या बाकी आहेत। येत्या आठवड्यात आरोग्य मंत्रालयात विशेष बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावला जाईल। तसेच उपजिल्हा रुग्णालयाची जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन वास्तू उभारण्यासाठी बांधकाम विभागानं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा सूचनाही त्यांनी दिल्या। जागेअभावी उपजिल्हा रुग्णालयात आयुष्य OPD सुरू करण्यास अडचणी येत आहेत, त्यामुळे सावंतवाडी नगरपालिकेच्या इमारतीत ही OPD सुरू करण्यासाठी नगराध्यक्षांशी चर्चा झाली असून लवकरच ती कार्यान्वित होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। यावेळी डॉक्टर धनंजय काकडे, डॉक्टर जयेंद्र परुळेकर, आरोग्य व शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, जिल्हा परिषद उपाध्यक्ष तुकाराम उर्फ दादा साईल, जनता आरोग्य दरबाराचे समन्वयक NB रेडकर आणि मान्यवरांनी यावेळी विचार मांडले। या आरोग्य दरबाराला जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, उपाध्यक्ष तुकाराम साईल, आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, नगराध्यक्षा श्रद्धाराजे सावंत भोसले, पंचायत समिती सभापती सुष्मिता जाधव, समन्वयक NB रेडकर, डॉक्टर धनंजय काकडे, डॉक्टर जयेंद्र परुळेकर, प्राध्यापक सुभाष गोवेकर, नगर परिषद आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, सभापती प्रतीक बांदेकर, बालकल्याण समिती सभापती दीपाली भालेकर, नगरसेविका मोहिनी मडगावकर, रवी जाधव, ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, पत्रकार शेखर सामंत, विनोद शेंडे, शकुंतला भालेराव, रवींद्र ओगले आदी मान्यवर उपस्थित होते।